नमस्कार, मी गोरख काळे. दैनिक देशदूत डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. कालपासून ऑनलाईन शाळेचं सत्र सुरू झालं आहे. दरवर्षी आपण विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प वगैरे घेऊन स्वागत करत असतो, मात्र यंदा कोरोनाचे निर्बंध असल्यामुळे प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना शाळेत येता आलं नाही, तर त्यामुळे त्यांना ऑनलाईन शिक्षण दिलं जात आहे. आपण आलो आहोत रविवारपेठ येथील स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रेरणा शर्मा आपल्याला त्यांचा एक्सपिरियन्स सांगतील, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना ऑनलाईन टीचिंग सुरू आहे. नमस्कार सर, वी वेलकम स्कूल द स्टुडंट्स इन अ व्हेरी युनिक वे. वी शेअर्ड आर लास्ट इयर्स व्हिडिओज ऑल्सो अँड वी वेलकम. आम्ही मागच्या वर्षी ज्या मुलांनी जे काही ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, जे त्यांनी त्यांचं जे काही कर्तृत्व दाखवलं होतं मागच्या वर्षी, त्यांना त्यांची ती पूर्ण आठवण करून दिली आम्ही व्हिडिओजद्वारे. त्यांना तो स्क्रीन शेअर करून आम्ही हे केलं. ऑनलाईन एज्युकेशनमध्ये भरपूर शिकले मुलं शिकत आहेत, आणि आम्ही त्यांना परत तेच सांगितलं का यावर्षी तुमचं आत्तापर्यंत जेव्हापर्यंत आम्हाला काही न्यूज येत नाही शासनाकडून, तेव्हापर्यंत ऑनलाईन एज्युकेशनच घेणार आहे. खूप छान वाटलं परत सगळ्या मुलांना बघून, पण परत वाईट एकच गोष्टीचं वाटतं आहे का परत सगळ्यांना ऑनलाईनच बघतोय. आपण आलो आहोत पेटी हायस्कूलमध्ये. इथं कालपासून विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण दिलं जात आहे. तर आता आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापिका पांडळ मॅडम आहे. तर आपण जाणून घेऊया की कालपासून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे शिक्षण दिलं जातं. नमस्कार, मी पेठे विद्यालयामधील उपमुख्याध्यापिका सौ पांडळ नंदिनी. आमच्या संस्थेने NES ॲप तयार केलेला आहे, आणि या NES ॲपद्वारे पहिली ते दहावीचे विद्यार्थी, विषय शिक्षक, पदाधिकारी आणि वर्गशिक्षक जोडले गेलेले आहे, आणि त्या पद्धतीने आमचं ऑनलाईन शिक्षण हे सुरू झालेलं आहे. इयत्ता 10वीचं तासिका आमच्या 1 जूनपासूनच या ॲपद्वारे सुरू झालेलं आहे. तर कालपासून म्हणजे 15 जूनपासून 5वी ते 9वी या विद्यार्थ्यांचं ऑनलाईन शिक्षण हे सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष शाळेमध्ये येऊन किंवा घरून ऑनलाईन तासिका या ॲपद्वारे घेतल्या जातात, आणि प्रत्यक्ष कोरोना याच्यामुळे प्रत्यक्ष विद्यार्थी जरी आपल्या समोर नसला तरी शिक्षक आणि विद्यार्थ्यांची नाव ही या ॲपद्वारे आम्ही जोडलेली आहे. Okay.